आता पाहूया विधानसभा निवडणुकीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज। वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात घराणेशाहीमुळे सामान्य माणूस देशोधडीला लागला आहे। शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या ऊसात काटामारी, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आजही कायमच आहे। कॉन्ट्रॅक्टर लॉबीची गुंडगिरी व झुंडशाही राज्यकर्त्यांनी चालवली आहे। या मतदारसंघात ठराविक घराण्यांनीच राजकारणात मक्ता घेतला आहे का, पण यापुढे हे चालू देणार नाही। घराणेशाहीला संपवण्यासाठीच वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा निवडणुकीच्या मैदानात मी उतरलो आहे, असा स्पष्ट इशारा पुरुषोत्तम जाधव यांनी शिरवळ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे। देशामध्ये तेच चाललंय, राज्यात तेच चाललंय, परंतु या वाई विधानसभेमध्ये जर पाहिलं तर ही घराणेशाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फोफावली आहे की आज इथल्या आमदार जे आहेत, गेली 3 टर्म आमदार आहेत, परंतु त्या आमदारांच्याच घरामध्ये इथं साखर कारखान्याचे 2 साखर कारखान्याचे चेअरमन पद आहेत, बाजार समितीचे त्यांच्याकडे आहे, त्या गावचं सरपंच पद त्यांच्याकडे आहे, एवढंच काय तर या सातारा जिल्ह्याचा बँकेचा चेअरमन देखील त्यांचाच बंधू आहेत। आणि खरंच आणि आज तुम्ही बघताय तर कालची खासदारकी, राज्यसभेची खासदारकी देखील त्यांच्या बंधूंना देण्यात आली। म्हणजे मला तर प्रश्न पडलाय की लायक तरुणी कार्यकर्ते आहेत की नाही या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये कोण असा आहे की नाही की जे त्यांना दिसत नाही, काय ह्या घराशिवाय दुसरे कोणी कामच करू शकत नाही अशी सर्वसामान्य सगळ्या कार्यकर्त्यांची परिस्थिती झाली की अरे वूट सूट नुसतं ह्यांच्याच घरामध्ये पदं दिली जात आहेत, आता यांनाच आमदार पुन्हा लढायचं आहे, यांनाच मंत्रीपद पण पाहिजे। म्हणजे आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांनी राजकारणात यायचं का नाही? राज्यातील नेत्यांनी हे ठरवलं पाहिजे की आज आम्हाला सर्वसामान्यांनी राजकारणात यायचं का नाही, का फक्त आमच्या मतासाठीच तुम्ही वापर करणार आहे, फक्त आम्हाला बांधणीच करायला लावणार आहे पक्षाची, आम्ही बांधणी करायची, आम्ही संघटना वाढवायची आणि ऐनवेळी आम्हाला खो द्यायचा आणि आम्हाला तुम्ही पुन्हा त्यांचीच चाकरी करायला लावायची, त्यांचाच प्रचार करायला लावायचा, हे चालणार नाही। आणि यावेळी वाई मतदारसंघामध्ये मी बघितलं की सर्वसामान्य नागरिक हे जागृत झालेले आहेत, सर्वसामान्यांना कळून चुकलंय की अरे हे फक्त घराणेशाही चालू आहे आणि ही जर घराणेशाही थांबवायची असेल तर मग सर्व लोकांचं असं म्हणणं आहे की साहेब आम्हाला तुमच्यासारखा उमेदवार पाहिजे, तुम्ही गेली 20 वर्ष समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणात आलाय, तुम्ही एवढं निवडणुका लढलाय, परंतु तुमच्यावरती अन्याय होतोय, सातत्याने तुम्हाला डावलण्यात येते, परंतु आता ही लढाई आम्ही ताब्यात घेतलेली आहे, सर्वसामान्य जनतेने ही लढाई ताब्यात घेतली आहे, त्यामुळं कोणी पण लढून दे, कुठल्या चिन्हावर लढून दे, परंतु तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरा, मतपेटीमध्ये तुम्हाला दिसेल की काय नेमकी ह्या घराणेशाहीच्या विरुद्ध काय परिस्थिती आहे, ती मतपेटीतून दिसेल।